हीच मुची प्रार्थनान, हेच मुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. Now, we will solve some multiple choice questions on this ellipse. तर आता आपण MCQ पाहूया. MCQ on ellipse. MCQ on ellipse. बघा काय म्हटले, the length of major axis. काय विचारलं, length of major axis. What is the length of major axis? असा आपला क्वेश्चन. What is the length of major axis? What is the length of major axis of the ellipse? And ellipse equation दिले 4x square plus 25y square equal to 100. Equal to 100. आता तुम्हाला माहिती आहे, what is the standard equation of ellipse? x square upon a square plus y square upon b square equal to 1. आणि ellipse मध्ये दोन केसेस आहेत, a is greater than b म्हणजे आडवा ellipse आणि b is greater than a म्हणजे उभा ellipse. हॉरिझॉन्टल ellipse and vertical ellipse. ओके, तर आपण पहिल्यांदा काय करूया, दिलेलं इक्वेशन या फॉर्म मध्ये मांडण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे काय करायचं, या फॉर्म मध्ये मांडायचं म्हणजे पलीकडे किती झाला पाहिजे 1, पलीकडे किती 100, मग थ्रूआउट कोण डिवाइड करायचं 100 ने. बघा याला 100 ने डिवाइड केलं काय होणार, x स्क्वेअर बाय 25, याला 100 ने डिवाइड केलं काय होणार 4 इक्वल टू 1. म्हणजे a स्क्वेअर किती आला 25 आणि b स्क्वेअर किती आला 4. सो a स्क्वेअर इज 25 and b स्क्वेअर इज 4. याचा अर्थ a किती आला 5 आणि b किती आला 2. a is 5 and b is 2. ठीक आहे, तर आता आपल्याला a भेटला, b भेटला, a स्क्वेअर भेटला, b स्क्वेअर भेटला. आपल्याला काय विचारलं, लेंथ ऑफ मेजर ॲक्सिस. हा आपला क्वेश्चन आहे, लेंथ ऑफ मेजर ॲक्सिस. आता मला सांगा a मोठा आहे का b मोठा आहे. हियर a is greater than b, a is greater than b म्हणजे आपला इलिप्स ह्या पद्धतीने आला, बरोबर, ह्या पद्धतीने इलिप्स आला. मग त्याचा मेजर ॲक्सिस कोण आहे, हॉरिझॉन्टल ॲक्सिस a डॅश. मग a डॅश किती असतो 2a. सो लेंथ ऑफ मेजर ॲक्सिस, length of major axis equal to 2a. मग 2 into a किती सांगा 5. so 2 into 5 किती आलं 10. so this is the length of major axis. so option number A. ठीक आहे, सेकंड MCQ काय म्हणते बघा. सेकंड MCQ मध्ये the length of minor axis, the length of minor axis, the length of minor axis of the ellipse. आता विचारलं length of minor axis, लेंथ ऑफ मायनर ॲक्सिस आणि इक्वेशन हेच दिलेलं आहे. मग मला सांगा लेंथ ऑफ मायनर ॲक्सिस कोणाला, हा झाला मायनर ॲक्सिस, इथे असतो b आणि इथे असतो b डॅश. मग b डॅश किती आला 2b. सो लेंथ ऑफ मायनर ॲक्सिस इक्वल टू 2b. सो 2 into b, आपला b किती आहे 2. सो 2 into 2 किती आला 4. सो लेंथ ऑफ मायनर ॲक्सिस इज 4 युनिट्स. ओके, ठीक आहे, तर यासाठी ऑप्शन नंबर बी आहे. आता MCQ नंबर 3 काय विचारलं, द कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस ऑफ द इलिप्स. द कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस, कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस, कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस, कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस. आता ह्या इलिप्सचे व्हर्टायसेस विचारलेले. मी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट शिकवला. व्हॉट इज व्हर्टेक्स, कर्व. मग तो पॅराबोला असो, इलिप्स असो किंवा हायपरबोला असो. तो पॅराबोला, इलिप्स, हायपरबोला ज्या पॉइंट मध्ये ॲक्सिसला कट करतो, त्याला आपण काय म्हणतो व्हर्टेक्स. मग बघा a ला कट केलंय, a डॅश ला कट केलंय, b ला कट केलंय आणि b डॅश ला कट केलंय. मग a चे कोऑर्डिनेट्स तुम्हाला माहिती आहे, a काय असतो a0, a डॅश काय असतो -a0, b काय असतो 0b आणि b डॅश काय असतो 0 -b. ओके, मग आपल्याला हे सॉल्व करायचं आणि इलिप्सचं इक्वेशन हेच आहे. याच इलिप्ससाठी आपण सगळे पॅरामीटर्स पाहणार आहोत. मग बघा a किती आहे 5 म्हणजे आन्सर काय आलं 5,0. इथं आलं -5,0, इथं आलं 0,2 आणि इथे पण आलं 0, -2. सो दीज आर द कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस. ओके, पुढचा चौथा काय विचारलाय, व्हॉट इज द इसेंट्रिसिटी. आपल्याला इसेंट्रिसिटी विचारली ह्या पॅराबोलासाठी. व्हॉट इज द इसेंट्रिसिटी. इसेंट्रिसिटी बघा आपला काय a इज ग्रेटर दॅन b. a इज ग्रेटर दॅन b म्हणजे हा इलिप्स आला, a मोठा आहे, हॉरिझॉन्टल
काय त्याला मेजर ॲक्सिस म्हणतो. त्यासाठी इसेंट्रिसिटीसाठी आपला फॉर्म्युला आहे b² a² * ब्रॅकेट 1 - e². मग तुमचा b² किती आहे 4 = a² किती बघा a² आहे 25 * 1 - e². आता 25 ला इकडे घ्या म्हणजे काय होईल बघा 4/25 = 1 - e². e² इकडे घेऊ हा इकडे घेऊ. सो e² = 1 - 4/25. सो e² = 25 - 4. 25 - 4 किती येणार 25 - 4 21 upon 25. मग ही किती आला √21/5. So this is the eccentricity. ही आली eccentricity. So eccentricity is √21/5. Option number D. Next question त्यांनी विचारलं next MCQ. बघा next MCQ काय म्हणतात MCQ मध्ये the coordinates of foci of the ellipse are. What is the coordinates of foci? आपल्याला foci विचारलं. What is the coordinates of foci? बरोबर. आता एक असतो तो फोकस आणि एक असतात ते फोकाय. मग इथे S आहे आणि इथे कोण आहे S डॅश. या S विषयी आपण पाहिले याचा S काय असतो S असतो AE ± AE0. काय असतं ± AE0. मग आपलं इलिप्स सेम आहे इसेंट्रिसिटी आपण काढलेली मग आपला फोकस करता येईल S = AE, 0. मग A किती बघा A किती आलेला आहे आपला A आहे 5. मग 5 * √21/5, 0. 5 ला 5 cancel. So √21/0. So this is the foci. हे काय आलं foci. ओके. मग दुसरा एक असतो S डॅश. तुला काय लिहायचा S डॅश = -√21/0. So this is the foci. ओके. ठीक आहे. आपले 5 MCQ झाले. आता 6वा MCQ घ्या. The equation of directrices. आता काय विचारलं आपलं इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिसेस. ठीक आहे. तुम्हाला हे समजलंय समजून घ्या फक्त नंतर MCQ ट्राय करा. द इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिसेस. आपण डायरेक्ट्रिक्सचं इक्वेशन विचारलंय. व्हॉट इज द इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिक्स. इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिसेस. मग बघा इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिसेस. मग ही डायरेक्ट्रिक्स D आहे ही डायरेक्ट्रिक्स D डॅश आहे. हा Z आहे हा Z डॅश आहे. मग Z काय असतो जर S हा AE असेल तर Z काय असतो A/E. Z काय असतो A/E. मग हा कोणता कोऑर्डिनेट झाला x कोऑर्डिनेट म्हणजे x = ± A/E. सो इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिसेस x = ± A/E. सो x = ± व्हॉट इज A किती आला आपला 5 डिवाइडेड बाय E किती आला √21/5 5 गेला वरती. So x = ± 25/√21. X = ± 25/√21. थांबा. बरोबर. This directrix is parallel to y-axis, therefore x = So these are the equation of directrices. आता पुढे विचारले length of intersectum. Length of intersectum बघा मी लिहून ठेवलंय 2b²/a. या इलिप्स साठी किती असते 2b²/a. So length of intersectum 2b²/a. So 2 * b². What is the b²? 4/a. a म्हणजे काय सांगा 5. म्हणजे किती येणार 8/5. So this is the length of intersectum. So length of intersectum = 8/5. ठीक आहे. Move to the next. आपले 7 झाले. नेक्स्ट नंबर 8 लेंथ ऑफ मेजर ॲक्सिस. ठीक आहे. आता हेच क्वेश्चन रिपीट व्हायला लागले. आता याच्यामध्ये अजून एक क्वेश्चन विचारतात बघा. व्हॉट इज द इक्वेशन ऑफ लेटसेक्टम. या लेटसेक्टमचे इक्वेशन काय आहे. आता मला सांगा लेटसेक्टम कोणाला पॅरलल आहे y ॲक्सिसला. तो इक्वेशन ऑफ लेटसेक्टम दिस इज पॅरलल टू y म्हणजे x = येणार आणि ह्या पॉइंटला हा पॉइंट कोण आहे फोकस. मग फोकस काय आला आपला ±√21 म्हणजे काय ±√21. So x + √21 = 0 and x - √21 = 0. So these are the equations of letters rectum. तर अशाच प्रकारचे बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत की जे तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे. आपण नेक्स्ट कन्सेप्टकडे जाऊया. मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं की तुम्हाला याची प्रॅक्टिस करायची असेल तर डायग्राम करा. डायग्रामवरती सगळ्या गोष्टी कशी प्रॅक्टिस करायची डायग्राम करायचं. पॅराबोला काढायचा. चारही पॅराबोलाची स्केच काढायचे डायग्राम काढायच्या आणि त्याच्यावरती सगळ्या गोष्टी तिथं
असं 5 वेळा करा, पॅराबोला तुमचा तोंड पाठ करा. त्यापेक्षा अजून वेगळं काय करावं लागेल, पॅरामेट्रिक इक्वेशन पाठ करावं लागतील, फोकल डिस्टन्स ते पण त्या डायग्रामवरतीच करा. ओके, तसंच काय करा, 2 इलिप्स आहेत, 2 इलिप्स 5 वेळा काढा, डायग्रामवरती सगळी इन्फॉर्मेशन द्या, सगळे फॉर्म्युले तुमचे पाठ होतात. लक्षात घ्या, बरेचसे विद्यार्थी हा पाठ ऑप्शनला टाकतात. ऑप्शनला टाकतात, लेसन किती आहेत 4, त्याच्यावरती एमसीक्यू किती देणार 2 किंवा 3, बरोबर की नाही. पण तो पेपर सेटर आहे, तो 4 एमसीक्यू टाकू शकतो, बरोबर की नाही. त्यामुळे हे करायचं. आता मी तुम्हाला सांगतो की 2 जरी एमसीक्यू आले तरी हे का करायचं. एकदा तुम्ही 4 पॅराबोलाच्या डायग्राम्स 5 वेळा काढल्या, 2 इलिप्सच्या 2 हायपरबोलाच्या डायग्राम 5 वेळा काढल्या, तर तुमचे सगळे फॉर्म्युले तोंड पडलं आणि याच्यामध्ये किचकट प्रकार काहीच नाही, स्ट्रेट फॉरवर्ड आहे. इलिप्सचं इक्वेशन देणार आणि काहीतरी क्वांटिटी तुम्हाला काढायला हवं. त्यामुळे जर तुमच्या ह्या गोष्टी तोंड पाठ झाल्या, डायग्राम घेऊन मी पाठ करा असं म्हणत नाही, डायग्राम म्हणून पाठ करा, तर ह्याचे मार्क्स मिळणं खूप सोपं आहे, म्हणजे किचकट नाही. ठीक आहे. आणि अजून एक मला तुम्हाला सीएच्या दृष्टीने सांगायचं आहे, शॉर्टकटच्या मागे धावू नका. एन नंबर ऑफ शॉर्टकट आहेत. आपल्याकडे पहिलेच खूप सारे फॉर्म्युले, हे सगळे फॉर्म्युले लक्षात ठेवायलाच आपल्याला वेळ लागतो. मग त्यात अजून आपण शॉर्टकटची जर भर घातली तर फॉर्म्युले पण लक्षात ठेवायचे, शॉर्टकट पण लक्षात ठेवायचे. परीक्षेला गेल्यानंतर शॉर्टकट आठवतच नाही, येतं लक्षामध्ये. त्यामुळे बेसिक कन्सेप्टला महत्त्व द्या. आणि पेपर काढणारा जो असतो, पेपर सेटर, तो इतका हुशार असतो, त्यालाही सगळे शॉर्टकट माहीत असतात. ज्या गोष्टींवरती शॉर्टकट आहे ते शॉर्टकट सोडून तो प्रॉब्लेम विचारतो. पेपर हा तुमचे बेसिक स्किल्स, बेसिक कन्सेप्ट क्लिअर करणारा, विचारणाराच पेपर असतो. त्यामुळे बेसिक कन्सेप्टवरती बघूया. ठीक आहे. मूव टू द नेक्स्ट एमसीक्यू नंबर 10. बघा नंबर 10, द कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस ऑफ द इलिप्स. नाही झालं, ह्या प्रकारचं आपलं झालं. ठीक आहे. आता बघा काय विचारलं, द कोऑर्डिनेट्स ऑफ द व्हर्टायसेस ऑफ द इलिप्स. आता इलिप्स काय दिलं बघा, x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर प्लस 2x प्लस 16y प्लस 13 इक्वल टू 0. हा प्रकार आपण पॅराबोलामध्ये पण घेतलेला आहे. हा प्रकार तुम्हाला शिकून घ्यायचा, लक्षात घ्या. ज्यांना सीईटीला मॅथ्समध्ये 90+ स्कोर करायचा आहे त्यांना हा प्रकार आला पाहिजे. ओके, दिस इज नॉन स्टँडर्ड इलिप्स. आपण नॉन स्टँडर्ड पॅराबोला पण पाहिला होता. सो दिस इज नॉन स्टँडर्ड इलिप्स. मग नॉन स्टँडर्ड इलिप्सचं कन्वर्जन स्टँडर्ड इलिप्समध्ये करायचं. मग तुम्ही म्हणा स्टँडर्ड इलिप्स म्हणजे काय, तर x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर प्लस y स्क्वेअर अपॉन b स्क्वेअर इक्वल टू 1. त्याला आपण म्हणतो नॉन स्टँडर्ड इलिप्स. ठीक आहे. मग आता काय करायचं, इथे x स्क्वेअर आहे, इथे x ची टर्म आहे. मग हा x स्क्वेअर प्लस 2x च्या जोडीला कोण पाहिजे, कॉन्स्टंट, परफेक्ट स्क्वेअर करणारा कॉन्स्टंट. इथे y स्क्वेअर इथे 16y, मग त्याच्या जोडीला कोण पाहिजे, परफेक्ट स्क्वेअर करणारा कॉन्स्टंट. मग बघा x स्क्वेअर प्लस 2x बरोबर प्लस, आता मी काय ऍड करणार, m स्क्वेअर बाय 4. मी ऍड करणार m स्क्वेअर बाय 4. व्हॉट इज m, इट इज अ कोएफिशिएंट ऑफ x. मग 2 चा स्क्वेअर बाय 4, मग 4 बाय 4 किती आला 1, मग प्लस 1 केला. ठीक आहे. आता प्लस 1 केला म्हणजे मायनस 1 करायचा, तो नंतर करतो. आता पुढे बघा प्लस, आता y स्क्वेअर शिकवतो, y स्क्वेअर प्लस 16y प्लस, आता मला सांगा y स्क्वेअर प्लस 16y. आता याचा m स्क्वेअर बाय 4. बघा m स्क्वेअर बाय 4 इथे किती आहे 16, मग 16 चा स्क्वेअर बाय 4, 16 चा स्क्वेअर बाय 4, 16 × 16 बाय 4 इथे आले 4, 64, 64. म्हणजे याच्यामध्ये काय आहे केला मी 64. ओके. मग बघा काय आलं इथं प्लस 13. ओके. मग इथे काय आलं -1 मायनस 64, -1 मायनस 64 इक्वल टू 0. मी प्लस 1 केला, -1 केला, प्लस 64 मायनस 64. व्हॉट इज दिस, दिस इज द परफेक्ट स्क्वेअर. x स्क्वेअर पासून काय येतो x, या सेकंड पासून काय येतं मिडल साइड, आणि या 1 पासून काय येतो 1 ब्रॅकेट स्क्वेअर. y स्क्वेअर पासून काय येतो y, याच्यापासून मिडल साइड, आणि 64 पासून प्लस 4 चा स्क्वेअर. ओके. प्लस बघा -1 मायनस 64 मायनस 65, किंवा 13 मायनस 1 12, 64 मधनं 12 गेले बरोबर 2 52. ठीक आहे. 52 दॅट इज -52 इक्वल टू 0. एकदा चेक करा बरं, -65 प्लस 13, -65 प्लस 13 -52.
ओके, म्हणजे काय आलं बघा, x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर y प्लस 4 ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल टू 52. आता या 52 नी खाली डिवाइड करा. सो x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन 52 y प्लस 4 ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन 52 इक्वल टू काय आलं 1 इक्वल टू 1. ठीक आहे. आता बघा म्हणजे काय आलं, कॅपिटल x स्क्वेअर अपॉन 52 प्लस कॅपिटल y स्क्वेअर अपॉन 52 इक्वल टू 1. ह्या पद्धतीने आलेला आहे. काहीतरी मिस्टेक आहे, बघूया आपण. परत एकदा इक्वेशन वाचतो बघा, x स्क्वेअर प्लस 4y स्क्वेअर. माझं MCQ लिहिताना चूक झाली. x स्क्वेअर प्लस 4y स्क्वेअर, x स्क्वेअर प्लस 4y स्क्वेअर. ठीक आहे. आता हे आले आपल्या ॲज इज, पण हे कशामध्ये गेलं माहिती आहे, हे सर्कलमध्ये गेलं. हे कशामध्ये गेलं, सर्कलमध्ये गेलं. हे सर्कल गेलं ना, x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर इक्वल टू 52 म्हणजे काय आलं, सर्कल. ठीक आहे. ह्या एक्झाम्पलवरून तुम्हाला एक कळलं असेल की हाऊ टू कन्वर्ट द नॉन स्टँडर्ड इक्वेशन इनटू स्टँडर्ड इक्वेशन. मग आता तुमचा कॅपिटल एक्स काय आला बघा, कॅपिटल एक्स काय आला, तुमचा कॅपिटल एक्स आला x प्लस 1, तुमचा कॅपिटल y काय आला y प्लस 4, तुमचा कॅपिटल एक्स आला x प्लस 1, तुमचा कॅपिटल y आला y प्लस 4. आणि तुम्हाला विचारलंय व्हॉट इज द सेंटर ऑफ द इलिप्स. ह्या इलिप्सचा सेंटर काय, मग सेंटर ऑफ द इलिप्स काय असतो 0 0. परंतु हा इलिप्स आहे, पण ह्या इलिप्ससाठी काय कॅपिटल एक्स कॅपिटल वाय, म्हणजे सेंटर काय आला बघा, कॅपिटल एक्स कॅपिटल वाय, काय आला 0 0. मग कॅपिटल एक्स इक्वल टू 0 आणि कॅपिटल वाय इक्वल टू 0. मग कॅपिटल एक्स कोण आहे, x प्लस 1 इक्वल टू 0. कॅपिटल वाय कोण आहे, y प्लस 4 इक्वल टू 0. बरोबर. म्हणजे x इक्वल टू किती आला -1 आणि y इक्वल टू किती आला -4. सो -1 -4 इज द सेंटर ऑफ दिस इलिप्स. काय करायचं असं समजून घ्या. हा प्रकार तुम्हाला पॅराबोला, इलिप्स, हायपरबोला तिघांमध्ये आहे. हाऊ टू कन्वर्ट द नॉन स्टँडर्ड पॅराबोला, इलिप्स अँड हायपरबोला इनटू स्टँडर्ड पॅराबोला, इलिप्स अँड हायपरबोला. हे इक्वेशन तुम्हाला स्टँडर्ड दिसते का, नाही. हे नॉन स्टँडर्ड दिस इज जनरल इक्वेशन ऑफ कोनिक्स. द जनरल इक्वेशन ऑफ कोनिक्स मी तुम्हाला कुठे शिकवलं, सर्कलमध्ये. हे जनरल इक्वेशन आहे, याला मी काय केलं, स्टँडर्ड इक्वेशनमध्ये कन्वर्ट केलं. बघा हे आलं आपलं स्टँडर्ड इक्वेशन, बरोबर. पण हा इथं x प्लस 1 आहे, म्हणजे इथं कॅपिटल एक्स घेतला. शिफ्ट ऑफ ओरिजिनची केस झाली. इथं कॅपिटल वाय घेतला, म्हणजे कॅपिटल एक्स कोणाला x प्लस 1, कॅपिटल वाय कोणाला y प्लस 4. आता तुम्ही सगळी फॉर्म्युली ह्या बाबत वापरायची, सगळे फॉर्म्युले याच्यासाठी वापरायचे. मग ह्याचा सेंटर कोण असतो 0 0. मग 0 पहिला 0 म्हणजे कोण, x कोऑर्डिनेट. दुसरा 0 म्हणजे कोण, x कोऑर्डिनेट. पण इथे x कोऑर्डिनेट कसा आहे, कॅपिटल x. मग कॅपिटल x इक्वल टू 0. पुढे काय झालं, कॅपिटल y इक्वल टू 0. कॅपिटल x ची व्हॅल्यू x प्लस 1 इक्वल टू 0, y प्लस 4 इक्वल टू 0. मग x इक्वल टू -1 and y equal to -4. So in this way we learn how to convert the non-standard ellipse, non-standard parabola into standard parabola and standard ellipse. तर या ठिकाणी आपण non-standard ellipse कन्वर्जन स्टँडर्ड ellipse मध्ये केलं. फॉर्म्युले स्टँडर्डचेच वापरा. तर फॉर्म्युले वापरताना कॅपिटल एक्स कॅपिटल वाय ला फॉर्म्युला कॅपिटल एक्स कॅपिटल वाय साठी वापरून झाल्यानंतर त्या कॅपिटल एक्स आणि कॅपिटल वाय ची व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ स्मॉल एक्स ठेवा. फायनल आन्सर तुमचं स्मॉल एक्स आणि स्मॉल वाय मध्येच आलं पाहिजे. ओके, आपण नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया. नेक्स्ट प्रॉब्लेम बघा, हे तुम्हाला नॉन स्टँडर्ड आलंच पाहिजे, लक्षात घ्या. हे नॉन स्टँडर्ड तुम्हाला आलंच पाहिजे. नॉन स्टँडर्ड तुम्हाला आलंच पाहिजे. ठीक आहे. बघा नेक्स्ट एमसीक्यू. नेक्स्ट एमसीक्यू, द इसेंट्रिसिटी ऑफ द इलिप्स. आपल्याला इसेंट्रिसिटी विचारली. x स्क्वेअर प्लस 4y स्क्वेअर प्लस 2x प्लस 16y प्लस 13 इक्वल टू 0. x स्क्वेअर प्लस 4y स्क्वेअर प्लस 2x प्लस 16y प्लस 13 इक्वल टू 0. सो फाइंड द इसेंट्रिसिटी. याची काय करा, इसेंट्रिसिटी. So first of all convert the non-standard equation into standard equation. बघा x square plus 2x बरोबर. आता मगाशी आपण पाहिले याच्या सोबत कोण पाहिजे, याच्या सोबत कोण पाहिजे +1. m square by 4 काय था +1 मांडला +1. पुढे काय 4y square. आपल्याला 4y square दिलाय. इथे बघा हा 4y square आहे बरोबर, आणि इथे कोण आहे 16y. हा 4y स्क्वेअर आणि 16y स्क्वेअर मध्ये y स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 पाहिजे. म्हणजे आपण पाहून काय घेणार 4.
4 कॉमन घेतलं तर काय म्हणतो बघा y स्क्वेअर प्लस 4y प्लस 13 आणि याचा प्लस 1 हा इथे दिला -1 इक्वल टू 0. ठीक आहे. आता याला आपण कन्वर्ट करूया बघा x स्क्वेअर हा काय आला x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 4 इथं y स्क्वेअर पासून कोण आला सॉरी y स्क्वेअर प्लस 4y इथं m कोण आहे 4 m कोण आहे 4 मग m चा स्क्वेअर 4 चा स्क्वेअर 16 बाय 4 4 म्हणजे मला आतमध्ये काय पाहिजे 4. ठीक आहे मी आतमध्ये 4 लिहिला प्लस 13 मायनस 1 दिला 12 इक्वल टू 0. इथं आतमध्ये प्लस 4 घेतला इथं -4 नाही घेऊ शकत आपण हा 4 याला मल्टिपल आहे ना 4 × 4 किती झाला 16 म्हणजे आपण ऍक्च्युअली आतमध्ये किती घेतला 16 मग इथं काय द्यायचं -16 हा 4 याला मल्टिपल आहे ना 4 × 4 16 दिस इज प्लस 16 हा प्लस 16 आहे मग इथं काय दिला पाहिजे -16. बघा मेथड तीच m²/4 ची मेथड परफेक्ट स्क्वेअर करणारी मेथड कोणती आहे m²/4 ची मेथड. बघा इथं आलं x + 1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 4 इथं काय आला y + 2 ब्रॅकेट स्क्वेअर -4 इक्वल टू 0 -4 इक्वल टू 0 त्या 4 ला तिकडे घ्या सो x + 1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 4 y + 2 ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल टू 4 4 ने डिवाइड करा x + 1 ब्रॅकेट स्क्वेअर x + 1 ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन 4 प्लस y + 2 ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन 4 किती येणार 1 इक्वल टू 1. इलिप्सच्या इक्वेशन मध्ये स्टँडर्ड इक्वेशन मध्ये इक्वल टू किती आहे 1 इथे इक्वल टू किती आहे 4 मग 4 ने काय केलं सर्व टर्म्स डिवाइड केले याला 4 डिवाइड केला 4 आला याला 4 डिवाइड केला 1 आला आणि 4 ला 4 कॅन्सल केलं 2 आला. बघा आता हा कोण सांगा a स्क्वेअर इक्वल टू झाला 4 आणि b स्क्वेअर इक्वल टू किती आला 1 मग a स्क्वेअर आला 4 आणि b स्क्वेअर आला 1 सो a स्क्वेअर इज 4 and b स्क्वेअर इज 1 मग a किती आला बघा सो a इक्वल टू 2 and b इक्वल टू किती 1 म्हणजे काय मोठा आहे a इज ग्रेटर दॅन b दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट a इज ग्रेटर दॅन b. ठीक आहे a आणि b च्या व्हॅल्यूज माहित झाल्या आता याला कन्वर्ट करायचं दिस इज नॉन स्टँडर्ड हे नॉन स्टँडर्ड मध्ये बरोबर नॉन स्टँडर्ड. आता स्टँडर्ड मध्ये कसं होणार x + 1 ला काय म्हणणार कॅपिटल x आणि y + 2 ला काय म्हणणार कॅपिटल y मग कसं म्हणतो बघा कॅपिटल x² अपॉन 4 प्लस कॅपिटल y² अपॉन 1 इक्वल टू 1 आलं असं. ठीक आहे आता हे स्टँडर्ड मध्ये झालं इथे मी लिहितो दिस इज स्टँडर्ड equation हे आलं स्टँडर्ड इक्वेशन बट दिस स्टँडर्ड इक्वेशन इज इन टर्म्स ऑफ कॅपिटल x अँड कॅपिटल y. आता आपल्याला विचारले इसेंट्रिसिटी काय विचारली इसेंट्रिसिटी मग मला सांगा काय a इज ग्रेटर दॅन b लगेच इकडे यायचं a इज ग्रेटर दॅन b म्हणजे इसेंट्रिसिटी हे ना b² इक्वल टू काय ना बघा b² इक्वल टू a² इनटू ब्रॅकेट 1 - e². ठीक आहे हे खाली b² अपॉन a² इक्वल टू 1 - e². what is b² 1 a² 4 so 1/4 equal to 1 - e². याला इकडे घ्या e² equal to 1 - 1/4 so e² equal to 4 - 1/4 that is 3/4 so e equal to √3/2 e equal to √3/2 so that is eccentricity. ती काय आली eccentricity that is eccentricity. ठीक आहे सगळ्यांना कळलं. याच प्रॉब्लेम वरती सगळे प्रॉब्लेम्स बेस्ड आहेत आपण घेऊया म्हणजे आपल्याला एक इक्वेशन तयार झाले ना त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. बघा काय काय विचारू शकतात इसेंट्रिसिटी आली √3/2 लक्षात ठेवा या प्रॉब्लेमची इसेंट्रिसिटी आहे √3/2 याची इसेंट्रिसिटी आहे √3/2 लिहून ठेवतो मी e equal to √3/2 e equal to √3/2. आता नेक्स्ट एमसीक्यू मध्ये विचारलंय कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस. आता ह्या इलिप्सचे व्हर्टायसेस विचारले व्हर्टायसेस कोण a0 a' -a0 b 0b आणि b' 0 - b. मग बघा a काय आला a0 मग a कोण आहे 2 0 पण हा काय आला कॅपिटल x कॅपिटल y हा आला कॅपिटल x कॅपिटल y मग कॅपिटल x किती आला 2 पण आपला कॅपिटल x कोण आहे x + 1 बरोबर की नाही. मग बघा कॅपिटल x is 2 so x + 1 equal to 2 so x equal to 2 - 1 so x equal to 1 x equal to 1. त्याच्यानंतर बघा
कॅपिटल y इक्वल टू 0. कॅपिटल y कोण सांगा y प्लस 2. सो y प्लस 2 इक्वल टू 0. सो y इक्वल टू मायनस 2. y इक्वल टू मायनस 2. मग a चे कोऑर्डिनेट्स काय बघा, a चे कोऑर्डिनेट्स 1 आणि मायनस 2. मग a डॅश चे काय येणार, a डॅश चे काय असतं मायनस a0 म्हणजे हा मायनस होणार. सो मायनस 1 मायनस 2. ठीक. आता b साठी जाऊया आपण. समजतंय तुम्हाला? आता आपण व्हर्टायसेस विचारले. हे व्हर्टायसेस झाले. हे काय झाले व्हर्टायसेस x ॲक्सिस वरचे. तर y ॲक्सिस वरचे घ्यायचे. y ॲक्सिस वरचे. तर y ॲक्सिस वरती कोण असतो b. y ॲक्सिस वरती असतो b. मग b चे कोऑर्डिनेट्स काय आहे बघा, b इक्वल टू 0b and that b इक्वल टू 0 मायनस b. बरोबर. मग b इक्वल टू 0 हा 0च आणि b कोण आला आपला b इज 1. तो b टाकला 1. ठीक आहे. आता याला काय म्हणायचं कॅपिटल x कॅपिटल y. मग कॅपिटल x ची व्हॅल्यू किती आली 0. कॅपिटल y ची व्हॅल्यू किती आली 1. आता कॅपिटल x कोण आहे, कॅपिटल x आहे x प्लस 1. x प्लस 1 इक्वल टू 0. कॅपिटल y ची व्हॅल्यू काय आहे y प्लस 2 इक्वल टू 1. सो x इक्वल टू मायनस 1 and y इक्वल टू 1 मायनस 2. सो y इक्वल टू मायनस 1. बरोबर. मग बघा ह्या ठिकाणी तुमचा b काय आला, तुमचा b आला मायनस 1 मायनस 1. b आला मायनस 1 मायनस 1. मग b डॅश काय ना, b डॅश हा फक्त वेगळा असणार ना, 0 मायनस b ला मायनस साइन येणार. मग ऑलरेडी मायनस होईल त्याचा केलं तर काय होणार प्लस 1. सो मायनस 1 1. सो दीज आर द कोऑर्डिनेट्स ऑफ व्हर्टायसेस. थोडा मी थांबतो 1-2 मिनिटं, तुम्ही जरा बघून घ्या काय केलंय. आपण नॉन स्टँडर्डचे इक्वेशन स्टँडर्ड मध्ये कन्वर्ट करतो. पण स्टँडर्ड इक्वेशन हे कॅपिटल x आणि कॅपिटल y मध्ये असतं. बरोबर. मग आपल्याला सुरुवातीला व्हॅल्यूज कॅपिटल x आणि कॅपिटल y च्या भेटतात. मग त्या कॅपिटल x आणि कॅपिटल y बरोबर आपण स्मॉल x आणि स्मॉल y काढतो. आता याच इक्वेशनसाठी पुढच्या एमसीक्यू मध्ये विचारले द फोकाय ऑफ द इलिप्स इक्वेशन हेच आहे. आता मला फोकाय विचारले म्हणजे फोकसचे कोऑर्डिनेट्स विचारले. फोकसचे कोऑर्डिनेट्स लक्ष द्या. फोकस काय असतं बघा, s इक्वल टू a0, s इक्वल टू a0 आणि पुढे असतो s डॅश इक्वल टू मायनस a0. सो s इक्वल टू a. व्हॉट इज a इज 2 इनटू e किती आहे √3/2 कॉमा 0. सो s इक्वल टू ला 2 गेला म्हणजे काय आला √3 0. आणि हा काय आला बघा कॅपिटल x कॅपिटल y म्हणजे कॅपिटल x ची व्हॅल्यू किती आली √3 and capital Y shall be there 0. Capital X is √3 and capital Y is 0. और capital X और आपका capital X कौन है x plus 1. So x plus 1 equal to √3. Capital Y कौन है y plus 2 equal to 0. बराबर. तो x equal to क्या -1 plus √3. x equal to -1 plus √3 and y equal to -2. y equal to -2. तो तुमचा फोकस काय आहे बघा. तुमचा फोकस कोऑर्डिनेट्स काय आहे -1 plus √3 कॉमा -2. हा झाला a is 0. हा काय झाला a is 0. 0 का नाही नॉन स्टँडर्ड आहे ना. हा दुसरा काय असणार -a म्हणजे हे काय होणार हा मायनस याची साइन चेंज करा. मायनस चं काय होणार 1 √3 चं काय होणार -√3 -2. सो दीज आर द कोऑर्डिनेट्स ऑफ फोकस. ठीक आहे. मला आयडिया येते का काय करतोय आपण या ठिकाणी काय करतोय तर सुरुवातीला फॉर्म्युले मांडतो. त्या फॉर्म्युलेनुसार व्हॅल्यू काढतो. मी a 0 मांडली आणि व्हॅल्यू काढली आणि तो
ए 0 मान व्हॅल्यू काढल्यानंतर त्याला मी कंपेअर केला कॅपिटल एक्स कॅपिटल वाय शी आणि मग परत कॅपिटल एक्स हा कशामध्ये मांडला स्मॉल एक्स मध्ये. ठीक आहे. चल आता आपण पुढे घेऊया लेंथ ऑफ इंटरसेक्टम ऑफ दिस इलिप्स. ह्याच इलिप्सचा काय विचार लेंथ ऑफ इंटरसेक्टम एल एल डॅश काय असतं 2b² अपॉन a. या ठिकाणी काय a इज ग्रेटर बी a इज ग्रेटर बी साठी काय असतं 2b² अपॉन a. मग 2 * b². b कुठे आहे बघा b आहे b² आहे 1 अपॉन a किती आहे 2. 2 ला 2 आन्सर किती आलं 1. सो लेंथ ऑफ इंटरसेक्टम इज 1. आता एखाद्या विद्यार्थ्याचा प्रश्न पडला असेल इथं कॅपिटल एक्स कॅपिटल वाय काय मांडले की लेंथ आहे कोऑर्डिनेट्स नाहीत. कोऑर्डिनेट्स साठी असं होतं इसेंट्रिसिटी साठी फरक पडला का नाही. जी इसेंट्रिसिटी कॅपिटल एक्स कॅपिटल वाय साठी असणार तीच इसेंट्रिसिटी स्मॉल एक्स आणि स्मॉल वाय साठी असणार. जी लेंथ स्मॉल एक्स स्मॉल वाय साठी असणार तीच लेंथ कॅपिटल एक्स कॅपिटल वाय साठी असणार. म्हणजे स्मॉल एक्स स्मॉल वाय आणि कॅपिटल एक्स कॅपिटल वाय यांच्यामध्ये बदलतो कोण तर यांच्यामध्ये बदलतं कोऑर्डिनेट्स. फक्त कोऑर्डिनेट्स चेंज होतात. ठीक आहे. ठीक आहे. चल आता आपण नेक्स्ट क्वेश्चन. आतापर्यंत आपल्याला इलिप्सचं इक्वेशन देत होते. आणि त्यावरून आपण त्याचे पॅरामीटर्स शोधत होतो. आता आपल्याला पॅरामीटर्स देणं आणि इलिप्सचं इक्वेशन तयार करायला हवं. पॅरामीटर्स देणं आणि इलिप्सचं इक्वेशन तयार करावं लागतं. बरोबर. बघा काय MCQ द इक्वेशन ऑफ द इलिप्स comma the end points of the major axis are major axis चे end points म्हणजे कोण a आणि a dash हे काय दिलं बघा प्लस मायनस 3, 0. मग प्लस वाला a आणि मायनस वाला -3 a dash and end coordinates of minor axis are 0 plus minus 2. A dash these are the end points of major axis. B dash these are the end points of minor axis. मग तुम्हाला माहिती आहे हा कोण असतो a, 0 हा कोण असतो 0, b. म्हणजे तुम्हाला a किती भेटला 3 आणि b किती भेटला 2. What is the equation of ellipse? x² upon a² plus y² upon b² equal to 1. So x² upon 9 plus y² upon 4 equal to 1. So this is the required equation of ellipse. ठीक है. MCQ समजलं. पुढचे MCQ आपण बघा 26 126 125 नंबरचा MCQ आहे. बघा the equation of the ellipse whose vertices आपल्या vertices दिले. vertices काय दिले प्लस मायनस 5 0. पण vertices कोण असतात प्लस मायनस a, 0 and whose foci are आणि foci दिले प्लस मायनस 4, 0. मग फोकस कोण असतो प्लस मायनस a 0. हे दिले हे आपल्याला माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुला फॉर्म्युले लर्न पाहिजे, फॉर्म्युले पाठ पाहिजे. मग a किती आला 5 a आला 5. मग a किती आला a आला 4. मग e किती येणार 4/a. मग e किती येणार 4/5. e आला 4/5. आपल्याला विचारले काय इक्वेशन ऑफ इलिप्स. आपल्याला इलिप्सचं इक्वेशन करायचं. ऑप्शन थ्रू गेलं तरी चालेल. 4 ऑप्शनमध्ये काय असतं इलिप्सचं इक्वेशन. मग कोणत्या इक्वेशनसाठी हे दोघं सॅटिस्फाय होतील त्याने पण तुम्ही जाऊ शकता किंवा आपण ॲज युजल जाऊया. तुम्ही फ्रॉम काय म्हणतात ऑप्शननुसार पण जाऊ शकता. ठीक आहे. e भेटला राहिला b² b राहिला. आपण फॉर्म्युला करूया b² = a² * ब्रॅकेट 1 - e². सो b² = a² किती आहे 25. 1 - e चा स्क्वेअर 4 चा स्क्वेअर 16/25. So b² = 25 into 25 - 16 upon 25. 25 and 25 cut. So b² = 25 - 16 is 9. So b² आला 9. ठीक आहे. मग a² किती 25. a² आला 25. a² 25 b² 9. What is the equation? x² upon a² plus y² upon b² equal to 1. मग a² upon काय ना 25 plus y² upon काय ना 9 equal to 1. So this is the required equation of the ellipse. ठीक आहे. पुढचा प्रॉब्लेम फार सोपा आहे. मी उत्तर रेडी करतो. The equation of the ellipse. ellipse इक्वेशन काय? Whose foci are म्हणजे तुम्हाला काय दिलं फोकस.
काय दिलं फोकस अँड हुज इसेंट्रिसिटी इज 1/3 आणि त्याची इसेंट्रिसिटी दिली. मग बघा तुम्हाला ए दिला तो 4च दिला, ए 4 दिला, इसेंट्रिसिटी 1/3 दिली, मग ई दिला, त्याच्यावर काय करेल ए आणि त्या ए वर काय करता येईल बी. ठीक आहे, अशा प्रकारचे एमसीक्यू आहे आणि ते सोपे आहे. पुढचा एमसीक्यू आहे 129 नंबरचं. हे जे नंबर आहेत 125 126 हे जे आपले एमसीक्यूचं शीट आहे म्हणजे स्टार्ट फ्रॉम सर्कल पासून जे स्टार्ट झालं सर्कलमध्ये आपण 50 एमसीक्यू घेतले बरोबर, नंतर पुढचे 50 एमसीक्यू आपण पॅराबोलावरती घेतले आणि आता हे 50 एमसीक्यू आपण कशावरती घेतोय इलिप्स वरती घेतोय. जेवढा इलिप्स तुम्हाला चांगला येईल तेवढं चांगलं काय आहे हायपरबोला. ठीक आहे, नेक्स्ट एमसीक्यू काय म्हणते बघा, द इक्वेशन ऑफ द इलिप्स इन द स्टँडर्ड फॉर्म मध्ये इलिप्सचं इक्वेशन काढा. हुज मेजर ॲक्सिस मला दिला मेजर ॲक्सिस, हुज मेजर ॲक्सिस बघा 129 हुज मेजर ॲक्सिस इज 8, मेजर ॲक्सिस दिला 8, मेजर ॲक्सिस कोण असतो 2a, मग a किती आला 4 बरोबर. इसेंट्रिसिटी ई किती दिला हाफ, ई दिला हाफ, मग काय ना b स्क्वेअर इक्वल टू a स्क्वेअर इनटू ब्रॅकेट 1 मायनस e स्क्वेअर. सो b स्क्वेअर इक्वल टू a स्क्वेअर म्हणजे 4 चा स्क्वेअर किती आला 16, 1 मायनस 1/2 स्क्वेअर म्हणजे 1/4. सो b स्क्वेअर इक्वल टू 16 इनटू 1 मायनस 1/4 3/4 किती झालं 4, 4 3 12. सो b स्क्वेअर इक्वल टू 12 बरोबर. मग a स्क्वेअर किती आला 16, b स्क्वेअर किती आला 12. सो x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर 16 प्लस y स्क्वेअर अपॉन b स्क्वेअर इक्वल टू 1. So this is the required equation of ellipse. बघा नेक्स्ट 130. Question number 130. Question number 130. The equation of the ellipse in standard form whose eccentricity E equal to 2/3 and length of intersectum is 2/3. Then what is the equation? Length of intersectum. So 2b square upon a 2 ला 2 कट बरोबर म्हणजे 1/3 इक्वल टू काय b स्क्वेअर अपॉन a. आपल्या इथे इसेंट्रिसिटी दिली काय दिली इसेंट्रिसिटी. मग बघा 1a अपॉन 3 इक्वल टू b स्क्वेअर. मग b स्क्वेअर इक्वल टू काय असतं a स्क्वेअर इनटू ब्रॅकेट 1 मायनस e स्क्वेअर. मग तुम्हाला b स्क्वेअर किती आला a/3 इक्वल टू a स्क्वेअर इनटू ब्रॅकेट 1 मायनस e 2/3. या 2/3 चा स्क्वेअर किती 4/9. सो a/3 इक्वल टू a स्क्वेअर इनटू 9 minus 4/9 so 5/9 बरोबर. इथे 3 ने भाग दिले आणि 3 काही ला हा स्क्वेअर गेला बरोबर. इकडे काहीच नाही राहिलं, इकडे 1 राहिलं. सो 1 इक्वल टू a टू 5/3 म्हणजे तिकडे गेलं म्हणजे 3/5 इक्वल टू a. सो a इक्वल टू 3/5 a भेटला. a आला म्हणजे कोणाला a स्क्वेअर काय येणार 9/25 म्हणजे याच्यावर b स्क्वेअर काढता येईल b स्क्वेअर. b स्क्वेअर काय येणार बघा a/3 a किती आहे 3/5 3/5 अपॉन 3 3 ला 3 कट म्हणजे किती आला 1/5. मग a स्क्वेअर आला 9/25 b स्क्वेअर आला 1/5. त्याच्यावरून आपण काय काढता येईल इलिप्सचं इक्वेशन. त्यावरून आपल्याला इलिप्सचं इक्वेशन काढता येईल. ठीक आहे, इथपर्यंतचे प्रॉब्लेम्स आपण घेतले. याच्या पुढचे प्रॉब्लेम्स आपण नेक्स्ट लेक्चरला घेऊया. ओके, नेक्स्ट एमसीक्यू नंबर 133. काय विचारले बघा, द इक्वेशन ऑफ द इलिप्स. इक्वेशन ऑफ इलिप्स आपल्याला इलिप्सचं इक्वेशन विचारलं आहे. व्हॉट इज द इक्वेशन ऑफ इलिप्स? रेफर टू इट्स प्रिन्सिपल ॲक्सिस विथ इसेंट्रिसिटी. त्याची इसेंट्रिसिटी दिली आपल्याला 3/4 विथ इसेंट्रिसिटी 3/4 अँड पासिंग थ्रू द पॉइंट 6,4. म्हणजे काय ज्या इलिप्सचं इक्वेशन विचारलं फाइंड द इक्वेशन ऑफ इलिप्स त्याची इसेंट्रिसिटी किती आहे 3/4 अँड द पॉइंट इज 6,4. सो दिस 6,4 पॉइंट लाइज ऑन द इलिप्स. आणि खाली आपल्याला आपले वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत 7x² अपॉन 508 प्लस y² अपॉन 127 इक्वल टू 1. तर अशा प्रकारे आपल्याला A B C D नावाचे ऑप्शन दिलेले आहेत. आता हे तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले आहेत अँड दिस इज इलिप्स. फाइंड द इक्वेशन ऑफ इलिप्स विच इज प्रोव्हाइडेड इन ऑप्शन्स. मग त्या इलिप्सवरती हा पॉईंट राहतो
किंवा इलिप्स या पॉईंटमधून जातं म्हणजे हे 6 4 म्हणजे हा x आणि हा y जर या LHS मध्ये ठेवला तर इक्वल टू काय आलं पाहिजे 1. मग अशा कोणत्या ऑप्शनमध्ये साटिस्फाय करतं ह्यावरून चेक केलं तरी चालेल. आणि जर आपल्याला ट्रॅडिशनल मेथड घ्यायची असेल, ट्रॅडिशनल मेथड आपली नेहमीची मेथड, तर आपल्याला काय दिली इसेंट्रिसिटी दिली, आपल्याला इसेंट्रिसिटी दिली आणि तो पॉईंट दिला आहे 6 4 बरोबर. मग इलिप्सचं इक्वेशन काय आहे x² अपॉन a² प्लस y² अपॉन b² इक्वल टू 1. So x² upon a² plus y² upon b² equal to 1. This is the equation of ellipse. मग आता ह्या इक्वेशन मध्ये हा पॉइंट सॅटिस्फाय करतो, हे इक्वेशन हा पॉइंट सॅटिस्फाय करतो म्हणजे काय 6² अपॉन a² प्लस 4² अपॉन b² इक्वल टू 1 बरोबर आहे. ते ह्या कधी आलं सो 36 अपॉन a² प्लस 16 अपॉन b² इक्वल टू 1. आता आपल्याला इसेंट्रिसिटी दिलेली आहे. मग इसेंट्रिसिटीसाठी आपला फॉर्म्युला आहे b² equal to a² into bracket 1 minus e². So b² upon a² equal to 1 minus e². So 1 minus 3/4 9/16. मग समान करा 16 minus 9 7. So 7/16. So b² upon a² equal to 7/16. मग यावरून आपल्याला b² काढता येईल. So b² equal to 7/16 a². b² equal to 7/16 a² आला. हा जो फॉर्म्युला आहे तो याच्यामध्ये टाका, ही आलेली व्हॅल्यू याच्यामध्ये टाका. यामध्ये तुम्हाला काय भेटेल a². When we put the value of this b² in terms of a² and after solving we get a². आणि ह्या a² वरून आपल्याला काय भेटणार b² आणि ह्या a² वरून आपल्याला b² भेटणार. तर अशा प्रकारे आपण a² आणि b² च्या व्हॅल्यूज काढू शकतो. ठीक आहे. तर हे एमसीक्यू सुद्धा महत्त्वाचं आहे. यासाठी दोन पद्धतीने जाता येतं. एक पहिली पद्धत म्हणजे दिलेला पॉइंट जो आहे तो ए बी सी डी नावाच्या ऑप्शनमध्ये ठेवणे आणि कोणत्या ऑप्शनसाठी LHS इक्वल टू RHS येतं ते चेक करणे. किंवा दुसरा ऑप्शन काय आहे तर आपल्याला इसेंट्रिसिटी दिलेली आहे, तो पॉइंट दिलेला आहे, तो पॉइंट इलिप्सच्या इक्वेशनमध्ये ठेवायचा. त्यावरून आपल्याला a² आणि b² मधलं पहिले इक्वेशन आलं. मग आपल्या इसेंट्रिसिटीचा फॉर्म्युला माहिती आहे, त्या फॉर्म्युल्यामध्ये इसेंट्रिसिटी ठेवा. b² इन टर्म्स ऑफ a² काढला तो परत ठेवला तर तुम्हाला a² आणि काय भेटेल b². So this example is also important example. तुम्ही ऑप्शन थ्रू गेले तर फार सोपं होईल. तो पॉइंट ते इक्वेशन सॅटिस्फाय करतो आणि शक्यतो काय करायचं शेवटच्या ऑप्शन पासून यायचं, ऑप्शन नंबर डी पासून स्टार्ट करायची. ठीक आहे. आपण पुढचं एक एमसीक्यू घेऊया 136 नंबरचं. 136 बघा द इसेंट्रिसिटी ऑफ द इलिप्स. काय विचारले तुम्हाला इसेंट्रिसिटी. सो व्हॉट इज द इसेंट्रिसिटी ऑफ द इलिप्स हुज डिस्टन्स बिटवीन डायरेक्ट्रिसेस, दोन डायरेक्ट्रिसेस मधला डिस्टन्स बिटवीन डायरेक्ट्रिसेस is equal to 3 times distance between foci. दोन फोकाय मधलं अंतर बरोबर. आता बघा हे तुम्हाला दिले त्याच्यामुळे इसेंट्रिसिटी विचारली. डिस्टन्स बिटवीन डायरेक्ट्रिसेस, दोन डायरेक्ट्रिसेस मध्ये काय अंतर आहे, ही डायरेक्ट्रिस आहे, ही डायरेक्ट्रिस आहे. मग या दोन डायरेक्ट्रिस मध्ये अंतर काय आहे ट्वाइस a अपॉन e. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची, अशा टाइपच्या प्रॉब्लेम्स मध्ये आपण स्टँडर्ड इक्वेशन ऑफ इलिप्स घेतो. काय घेतो स्टँडर्ड इक्वेशन ऑफ इलिप्स इक्वल टू 3 टाइम्स फोकाय. मग याचा फोकाय कोण सांगा a. मग काय ना ट्वाइस a बरोबर, ट्वाइस a आलं. दिस 2a गेट कॅन्सल इकडे गेला. सो 1 इक्वल टू 3e². सो 1/3 इक्वल टू e². मग e इक्वल टू 1/√3. इसेंट्रिसिटी हा रेशो आहे त्यामुळे निगेटिव्ह नाही घ्यायचा, तो काय घ्यायचा पॉझिटिव्ह. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने झालं 1/√3. बघा अजून एक एक्झाम्पल आहे, 134 नावाचं एक्झाम्पल आहे. बघा द इक्वेशन ऑफ द इलिप्स whose major axis is x axis. मेजर ॲक्सिस इज x axis. म्हणजे आपला इलिप्स असा आला की यातनं माहिती कळली बिकॉज मेजर ॲक्सिस इज x axis इज द मेजर ॲक्सिस म्हणजे अशा पद्धतीने आलं. अँड विच पासेस थ्रू द पॉइंट्स 4 3 6 2. आणि इलिप्स जे आहे ते इलिप्स 4 3 आणि 6 2 या पॉइंटमध्ये जातं. मग परत एकदा आपल्याला ऑप्शन किती दिले a b c d हे 4 ऑप्शन आहेत. 4 3 चारही ऑप्शनमध्ये ठेवा, 6 2 चारही ऑप्शनमध्ये ठेवा. जे इक्वेशन जे ऑप्शन ए बी सी डी नावाचं जे ऑप्शन दोन्ही पॉइंट सॅटिस्फाय करेल ते आपलं काय असणार आहे आन्सर. म्हणजे LHS मध्ये ठेवायचं इक्वल काय करायचं RHS. आणि जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर परत आपण तीच ट्रॅडिशनल मेथड x² upon a² plus y² upon b² equal to 1. This is the equation of ellipse. First of all put 4 3 in that equation, then put 6 2 in that equation, then solve that two equation and find the value of a² and b². So this is example number 134. म्हणजे बघा काय करायचंय, जेव्हा इलिप्स एखाद्या पॉइंट मधून जाईल
किंवा इलिप्स 2 पॉईंट मध्ये जाईल, इलिप्सवरचा पॉईंट दिलेला असेल त्यावेळेस आपण काय करायचं तर ते आलेले पॉईंट्स त्या इलिप्समध्ये ठेवायचे आणि कोणतं ऑप्शन ते सॅटिस्फाय करतंय हे चेक करायचं. ठीक आहे. नेक्स्ट कन्सेप्ट आपण जाऊया. बघा, पॅरामेट्रिक इक्वेशन. आता आपण पाहिलं होतं सर्कलचे पॅरामेट्रिक इक्वेशन काय होते. सर्कलचे पॅरामेट्रिक इक्वेशन होते x = r cos θ, y = r sin θ. बरोबर. मग सर्कलचं इक्वेशन होतं, सर्कलचं इक्वेशन x² + y² = r². मग x = r cos θ घेतला, y = r sin θ घेतला. हे दोघे याच्यामध्ये ठेवले, LHS = काय येणार RHS. मग त्याच पद्धतीने आहे x² / a² + y² / b² = 1. मग x = काय आलं a cos θ आणि y = काय आलं b sin θ. बघा बरोबर याच्यात टाका x² a² cos² θ, a² गेला cos² θ राहिला, हे sin² राहिला, cos² θ + sin² θ = 1. सो x = a cos θ and y = b sin θ. These are the parametric equation of ellipse. हे ellipse parametric equation. मीनवाइल आपण पॅराबोला घेतला होता. पॅराबोलाचे इक्वेशन होतं y² = 4x आणि त्या y² = 4x साठी बघा पॅरामेट्रिक इक्वेशन असे होते x = 80² and y = 280. x = 80² and y = 280. These are the parametric equation of parabola. ठीक आहे. मग आता आपल्याला ellipse parametric equation माहिती आहे. These are the parametric equation of ellipse. x² / a² + y² / b² = 1. So these are the parametric equation of ellipse. बघा आता 140 नंबरचा MCQ आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. खूप वेळा सीईटीच्या एक्झामला रिपीट झालेलं एक्झाम्पल आहे. बघा म्हणजे P नावाचा पॉईंट दिला 5,4√3. P is 5,4√3 is a point on the ellipse. 16x² plus 25y² = 1600. Then what is the value of sp plus s dash p? sp plus s dash p आजपासून फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. याच्या प्रूफमध्ये वगैरे जायची गरज नाही, कारण याच्या प्रूफमध्ये गेलं तर 5 मिनिटं जातील आणि फॉर्म्युला पाठ करायला फक्त 1 सेकंड लागेल. sp plus s dash p सम ऑफ द फोकल डिस्टन्सेस. काय म्हटले मी? सम ऑफ द फोकल डिस्टन्सेस. सगळ्यांनी हा फॉर्म्युला लिहायचा, पेजच्या टॉपला लिहायचा आहे. इट इज इक्वल टू 2a. sp plus s dash p equal to 2a. आता मला सांगा what is sp plus s dash p? It is 2a. What is 2a? Length of major axis. मग एक वर्ष सीईटी डायरेक्ट प्रश्न विचारला होता. The sum of the focal distances in case of ellipse is length of minor axis, length of major axis, latest rectum. अशा प्रकारे ऑप्शन होते. तर sum of focal distances is 2a. काय कन्सेप्ट आहे बघा? काय कन्सेप्ट आहे? हा ellipse आहे बरोबर. हा झाला x axis आणि y axis, x axis आणि y axis. हा p नावाचा पॉइंट ellipse वरचा. हा तुम्हाला माहिती आहे, हा फोकस कोण आहे? s. हा फोकस s आहे. मग डिस्टन्स काय झालं? sp. हा पॉइंट कोण आहे? s डॅश. मग इथं s डॅश p घेतला. मग sp प्लस s डॅश p हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स किती येतं? 2a. मग आता बघा तुम्हाला ellipse इक्वेशन दिलंय. ellipse इक्वेशन काय दिलं बघा? 16x² plus 25y² equal to 1600. आता 1600 डिवाइड करा म्हणजे काय होईल? x² अपॉन 16/1600 डिवाइड केलं तर काय येईल बघा? ह्या ठिकाणी किती येईल? 100 प्लस y² अपॉन 25 डिवाइड करा. 1600 ला 25 डिवाइड करा. equal to 1. 64 equal to 1. चेक करा बरं. बरोबर आहे का 64? ठीक आहे. मग आता तुमचा मला सांगा a² किती येणार? 100 आणि b² किती येणार? b² येणार 64. b² येणार 64. मग a किती आला? 10. b किती आला? 8. What is sp plus s dash p?
it is 2a. So 2a means 2 into 10. So what is the answer? 20. So answer is 20. So this formula is very important. Sum of the focal distances in ellipse is sp plus s dash p equal to 2a. sp plus s dash p equal to 2a. बरं, मी तुम्हाला पॅरामेट्रिक इक्वेशन सांगितले आणि नंतर हे एक्झाम्पल घेतलं. असं का? तर हे sp प्लस s डॅश p चं जे प्रूफ आहे ते पॅरामेट्रिक इक्वेशन वरूनच आहे. ते पॅरामेट्रिक इक्वेशन वरूनच आहे. ठीक आहे. चला आता अजून एक पार्ट करायचं आहे तुम्हाला. अजून एक पार्ट करायचं आहे. sp म्हणजे फर्स्ट फोकल डिस्टन्स, पहिला फोकस पॉइंट फोकल डिस्टन्स इनटू s डॅश p. पॉइंट एकच राहतो ना, p नावाचा पॉइंट एकच आहे. ह्या इलिप्स वरती असणारा p नावाचा पॉइंट एकच आहे. फोकस मात्र किती आहे? 2. मग हा फोकस कोण? s. हा फोकस कोण? s डॅश. sp इनटू s डॅश p. तर याचा आन्सर येतो बघा a स्क्वेअर sin स्क्वेअर थीटा प्लस b स्क्वेअर cos स्क्वेअर थीटा. a स्क्वेअर sin स्क्वेअर थीटा प्लस b स्क्वेअर cos स्क्वेअर थीटा. इथं इनटू आहे, प्लस नाही आहे. सो sp इनटू s डॅश p इक्वल टू a स्क्वेअर sin स्क्वेअर थीटा प्लस b स्क्वेअर cos स्क्वेअर थीटा. सो दिस इज sp इनटू s डॅश p. ठीक आहे. हे काय होतं आपलं 142 नंबरचं एमसीक्यू होतं. हे पण पाठ करायचं, पेजच्या टॉपला लिहून घ्या आणि हे पाठ करा. sp इनटू s डॅश p इक्वल टू a स्क्वेअर sin स्क्वेअर थीटा प्लस b स्क्वेअर cos स्क्वेअर थीटा. नेक्स्ट एमसीक्यू 143. नेक्स्ट 143 काय म्हणते बघा. फॉर द इलिप्स इलिप्सचे इक्वेशन दिलंय x स्क्वेअर अपॉन 25 प्लस y स्क्वेअर अपॉन 16 इक्वल टू 1. द कोऑर्डिनेट्स काय काढायचे? कोऑर्डिनेट्स. द कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट p इन ब्रॅकेट pi by 6 p इन ब्रॅकेट pi by 6. तर हे काय आहे? आता p इन ब्रॅकेट pi by 6 म्हणजे काय दिला? थीटा. मी तुम्हाला शिकवलं होतं व्हॉट इज द यूज ऑफ parametric equation. Parametric equation gives a point on the curve. तो कर्व वरचा पॉइंट देतो. मग तो काय भेटणार बघा x, y काय ना r cos थीटा r sin थीटा. r cos थीटा r sin थीटा. ठीक आहे. आधी r च्या ऐवजी काय येतं a cos थीटा म्हणजे काय ना b sin थीटा. मग तुमचा a स्क्वेअर किती आला? 25. मग तुमचा a किती आला? 5. b स्क्वेअर किती आला? 16. मग b किती आला? 4. बरोबर. मग a किती आहे? 5 cos ऑफ pi by 6 कॉमा b किती आहे? 4 b sin ऑफ pi by 6. ठीक आहे. आता cos pi by 6 म्हणजे cos 30 म्हणजे sin 60 म्हणजे √3/12. इथं काय pi by 6 म्हणजे 30 sin 30 किती असतो? हाफ. बरं म्हणजे काय ना 5 into √3/2. इथं काय ना 4 into 1/2. इथं आले 2. So answer is 5√3 upon 2 and 2. So these are the coordinates of point on the ellipse. तर अशाच प्रकारचे उदाहरण आहे. आपण एक शेवटचं एमसीक्यू घेऊया 147 नंबरचं लास्ट एमसीक्यू म्हणजे आपला हा ellipseचा पार्ट संपला. बघा आपण सर्कलवरती 50 एमसीक्यू घेतले, पॅराबोलावरती 50 एमसीक्यू घेतले, ellipseवरती 50 एमसीक्यू घेतले आणि नेक्स्ट 50 एमसीक्यू आपण कशावरती घेणार आहोत? हायपरबोलावरती. जेवढा चांगला तुम्हाला ellipse येईल तेवढा चांगला काय येणार आहे? हायपरबोला. बघा 147. If the equation x square upon 2 minus lambda plus y square upon lambda minus 5 equal to plus 1 equal to 0 represents the ellipse, then what is the value of lambda? लॅम्बडा ची व्हॅल्यू किती? आता बघा हा a स्क्वेअर असतो. हा काय असतो? x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर प्लस y स्क्वेअर अपॉन काय असतो? b स्क्वेअर इक्वल टू 1 असतो. बरोबर. इक्वल टू 1 असतो. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी हा a स्क्वेअर असतो. ही डिनॉमिनेटरची व्हॅल्यू काय असते? स्क्वेअर ऑफ द टर्म. म्हणजे ही नेहमी पॉझिटिव्ह असणार. म्हणजे 2 मायनस लॅम्बडा काय ग्रेटर दॅन 0. दिस इज स्क्वेअर सो इट इज ऑलवेज पॉझिटिव्ह. दिस इज ऑल्सो b स्क्वेअर सो इट इज ऑल्सो पॉझिटिव्ह. मायनस सो इट इज ऑल्सो पॉझिटिव्ह. म्हणजे काय केलं तुम्ही? लॅम्बडा मायनस 5 इज ऑल्सो ग्रेटर दॅन 0 because this is b square. Square of any number is positive, so lambda minus 5 should be greater than 0. That is positive. मग काय आलं बघा 2 is greater than lambda. 2 is greater than lambda. And here lambda is greater than 5. म्हणजे इथं काय सांगते? इथं काय सांगते की 2 मोठा आहे. इथं सांगते 2 मोठा आहे आणि या ठिकाणी सांगते की लॅम्बडा जो आहे तो लॅम्बडा
5 पेक्षा कमी आहे. ठीक आहे. तर यानुसार जे ऑप्शन येईल ते तुमचं आन्सर येणार आहे. समजलं तुम्हाला? हे दोघंही काय असतात? पॉझिटिव्ह. हे दोघंही पॉझिटिव्ह असतात. ठीक आहे. तर यापूर्वी आपला इलिप्स कव्हर झालेला आहे. इलिप्समध्ये 2च टाईप आहेत. हे 2 टाईप इथे डिस्कस केले. त्याच्यामध्ये जे पॉईंट्स दिसतात, जे पॉईंट्स कन्फ्युजिंग आहेत, तेवढेच मी फक्त इथं नोट डाऊन केले. हेच फक्त कन्फ्यूज करतात. नाहीतर फोकस काय असतो? ए. डायरेक्टिव्स काय असते? ए अपॉन. आज आपण नवीन 2 फॉर्म्युले शिकलो. SP प्लस S डॅश P, SP प्लस S डॅश P. यातला SP प्लस S डॅश P हाच सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. काय फॉर्म्युला आहे? सम ऑफ द फोकल डिस्टन्सेस. Sum of the focal distances in case of ellipse, sum of the focal distances is the length of major axis. Thank you very much.